जरा दरवाजा उघडलं की मच्छरांना वेलकम करावं लागतं. लय मच्छर आहेत बाहेर. मच्छर खूपच आहे. हा त्याला काय बोलता? डंबल्स. व्यायाम करायचा आहे. मच्छरची प्रॉब्लेम आणि बिमारीचा प्रॉब्लेम. तू उचलू शकते हे? एक उचलू शकते, दोन लावली तशी. बघूया उचल. आरामात उचल ना, तर कमरेवर येतं. बसून तर उचलूच नको ते. नाही उचलत. हे काय दोन लावलेले. हा म्हणजे ते असं जॉईंट आहे. सोफा मोडे आधी बिचारा जुना आहे. पण टिकलाय ना. टिकलाय, जुना आहे म्हणून टिकलाय. दिलचा बघ एक्सरसाइज आपण केली, दिलला भूक लागली. जरा बाहेरून आली म्हणून ती आता खायला घेतली. बसून घरात खायला नाही होत तिला. आता हे काय आणलं नवीन गेम मम्मी? ती डंबल मागवली एक्सरसाइज करायला. का मागवले आपण डंबल? आता बाहेर कुठे जायला भेटत नाही. पोट वाढलाय. पोटासाठी. हे एकदम स्वस्तात डंबल आहे. 1500च्या आतमध्ये तुम्हाला भेटतील. आता किती आहेत बघा, मी घेतले पण तुम्हाला दाखवतोय कारण हे असेवाले खूप स्वस्तात आहे. 3 चे 4 प्लेट आहेत बघा. हे 3 किलो आहे. 3 चे 4. हे 2 किलो आहे. हे 2.5 किलोचे 4 आणि हे 2 किलो. 2 किलोचे 4. आता ते लावून दाखव कसं लावतात ते. थोडी मम्मी एक्सरसाइज पण तुम्हाला करून दाखवेल. तुम्ही ॲमेझॉनवरून लिंक देतो तुम्हाला खाली, तुम्ही मागू शकता. हे एकदम स्वस्तात आणि एवढे सर्व भेटतात. हे 2 वेगळे आहेत. व्यायाम करायचा असला तरच मागवायचं. हा व्यायाम करणार तरच मागवा. नाहीतर नाही मागवायचं. पण जर तुम्ही विचाराल मला त्या एक्सरसाइजमध्ये कोणत्या कंपनीचा ब्रँड घ्यायचा, तर बघा हा कॉस्को कधी पण मी प्रिफर करतो. असे तर खूप आहेत पण मला ही कंपनी जास्त आवडते. हे तर माझे जुनेवाले आहेत. अजून खूप आहेत पण हे एक्स्ट्रा मागवले वेटसाठी. पहिली एक्सरसाइज साईड बँड. चल चालू. व्हेरी गुड. पायाचा स्टान्स बरोबर ठेवला. अजून वा खाली. आरामात. नाही घुटना नको मोडू. इथे बघा मम्मीची एक्सरसाइज चालू. आणि इथे बघा दिलची एक्सरसाइज बघा, सर्वात भारी एक्सरसाइज. दिल टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग. नाही बघा चुकी कशी करते. नवीन डंबलला चुकी. हा असं आणि असं जवळ आला पाहिजे तुझ्या. सुधारली. अरे वा. असं तुम्ही पण शिकवा तुमच्या मम्मी पप्पांना. एकदा दोनदा 10 वेळा चुकी होईल पण एकदा ते बरोबर करायला लागले की बरोबर. हात पूर्ण सोड गाडी. पूर्ण खाली सोड. हा वाकायचं नाही. बॉडी नाही वाकली, फक्त हातच हल्ले पाहिजे. कर बस. जड किती आहे? बस. तर तुझे हात पाय कमी. वेट ट्रेनिंग पण गरजेची असते पण सांभाळून. जर कोण शिकवणारा चांगला असेल तरच करा, नाही तर उगाचच करू नका. नॉर्मल एक्सरसाइज करा है ना. पण एक्सरसाइज करणं गरजेचं आहे म्हणून तुम्हाला असं दाखवतंय. आता तिसरी एक्सरसाइज. समोर बघ. एल्बो बँड नको करू. नाही हे समोर बघ. डोकं समोर बघ. खाली असताना पण वरतीच बघायचं. हां गुड. हे एल्बो बँड नाही करायचं. सरळच ठेव. आणि हे बरोबर पायाच्या वरती तो डंबल गेला पाहिजे खाली. पायावरती खाली झाला पाहिजे. वरती बघायचं. वरती आहे परत. आरामात. नेक्स्ट चालू. जमते का नवीन डंबलवर? रोज करायचे तुला हे सर्व. मी असंच नाही बोललो तुझं पोट कमी करायला, काहीतरी विचार करून बोललोय. ट्रायसेप एक्सटेन्शन. फक्त हात एल्बो जवळ ठेव. कानाजवळ ठेवायचे. वाकडी कशी उभी राहिली तू? सरळ उभी राहा. कधी पण एक्सरसाइज एकदम सिरियसली आणि सरळ उभी राहून करायची. दमली ना? बस किती आहे? बस. पकडू. पण कोणाच्या ट्रेंड हाताखाली ट्रेनिंग घ्या. उगाच वेटला विदाऊट. हा हे तर मम्मीचा ब्लॉग आहे. हे ट्युटोरियल तुमच्यासाठी नाही तर मम्मीला काय आता नवीन शिकवते म्हणून मी व्हिडिओ बनवतोय. आता हे मम्मी तुला तर दररोज करायचं वेट ट्रेनिंग. 1 दिवस वेट ट्रेनिंग, 1 दिवस नॉर्मल. 1 दिवस वेट ट्रेनिंग, 1 दिवस नॉर्मल. 5व्या दिवशी योगा.
जराशी बाहेरून जाऊन आली तर दमली. अरे एक्सरसाइज आम्ही करतो आणि दमते बिचारी ही. काय दिलू आता बघा, दिलला बघा. बेल वाजू का? टिंग टॉंग. हे बघा, टिंग टॉंग काय बघा. टिंग टॉंग. लगेच रिफ्लेक्स ॲक्शन एकदम भारी आहे. टिंग. इकडे काय नाव दिलं? टिंग टॉंग टिंग टॉंग. नक मारते इकडे. टिंग टॉंग. वॅव. हॉर्न कुठे? हॉर्न. एक्सरसाइज झाली, सर्व झालं. तर मॅडमला पण एक्सरसाइज करायची वाटतं. दिलूट चल, डंबल ठेवू दे मला जागेवरती. नाही तुला पण करायची आहे. ठेवू दे. दिल नको. अरे जागेवर तरी ठेव दे. तू करणार एक्सरसाइज? चल माझ्याबरोबर जिमला. पाहिजे डब्बलला पाहिजे, नवीन आले ना पाहिजे तुला. मी घेऊन जातो, हे वाला घेऊन जातो बघ. आणि सर्व रॅक दिल. इकडे आली तू. बघा तुम्ही असं रॅक करू शकता. हे सर्व 2-2चे, हे सर्व 2.5चे, हे 3चे आणि हे नॉर्मल. आणि आपली दिल बघा. काय झालं दिल? जागेवर नको ठेवू. दिल बरोबर आहे बघ. नमस्ते. आज आपण धन्या जिऱ्याची हेल्दी चहा बनवायची आहे. तुम्हाला दाखवते. पहिली मी चहा पावडर बनवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला चहा बनवून पिऊन दाखवते. आता मी बघा इथे गॅसवर तवा ठेवलाय गरम करायला. त्याच्यामध्ये अर्धा कप धने टाकले, अर्धा कप धने, पाव कप जिरा, हे 2 आपले चमचे आहेत ना, हे काली मिरी आहे. आपण चहाचे चमचे हे घेतो ना, हे 2 चमचे काली मिरी आहे. 1 चमचा बडीशेप आहे. 6 चांगली भरलेली वेलची आहे. नाहीतर काय वेलची आहे ना पोकळ असतात. 6 आहेत. आणि 10 लवंग आहेत. बघा तुम्ही बरोबर मोजून ठेवा. 10 लवंग. याची चाय ना मस्त चाय बनते. आता याचा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजला ना की धन्याची खुशबू येते पुऱ्या घरभर. ही अशी आम्ही चाय आहे ना, पावसामध्ये जेव्हा शेतामध्ये आम्ही काम करतो ना, तेव्हा अशी चाय बनवतो. अशी चायपत्ती बनवून ठेवायची आणि शेतातून आलं की चाय करून प्यायची. गॅस बारीक केलाय, तवा टाकलाय ना, चांगले चरचरतय बघा. गावाला कसं माहितीये, असं कोणाकडे काय वस्तू नसतील, कारण हे सर्व वस्तू आहेत ना, वेलची सोडून हे सर्व वस्तू गावाला असतात घरामध्ये. आणि रोज आहे ना त्याची चाय करून पितात. आम्ही पण आता कधी आम्हाला दुसरं काय भेटलं नाही ना सामान, तर आम्ही नुसते धने गरम करून कणगटून आहे ना पाट्यावर, त्याची आम्ही चाय करून प्यायची. गुळाची चहा ती पण मस्त. हे आपलं मस्त भाजलाय, सुगंध पण आलाय. तर जास्त पण भाजत नाही राहायचं, नाही तर ते दाणे करपतात. पहिला गॅस बंद करते. हे आता पंख्याखाली आहे ना, मी जरा लवकर थंड होण्यासाठी पंख्याखाली आणलाय. लवकर थंड होईल जरा. हे बघ आपले दिल कशी झोपली. तू दिल सायकल चालवते. 3 कप पाणी टाकले. आपली चायपत्ती वाटेपर्यंत पाणी उकळेल. हे आपली घरगुती चायपत्ती. आता याच्यामध्ये अर्धा चमचा आल्याची पावडर म्हणजे सुंठ पावडर घ्यायची. अर्धा चमचा हळद. आता आपली बारीक पावडर करायची. आता मस्त बारीक झाली. आता छान बारीक झाली. 1 कप पावणा कप पावडर झाली ना. आता याच्यामध्ये 3 कप पाणी ठेवलंय बॉईल व्हायला. त्याच्यामध्ये आता 2 चमचे ही पावडर टाकायची. 2 चमचे पावडर टाकले. आता 2 चमचे पावडर टाकली, चायपत्ती आपली बनवलेली घरगुती. आणि त्याच्यामध्ये आपलं थोडासा गुळ टाकायचा, म्हणजे 2 चमचे गुळ टाकायचा. आता ह्याला चांगली आहे ना बॉईल यायला द्यायचा, उकळी यायला. आणि तिथेच उभं राहायचं जरा, कारण का माहितीये वरती ओतून जाईल ना, म्हणून गॅस फुल केल्यावर उकळी येईपर्यंत तिथेच थांबायचं. अशी उकळी आली ना की आपला गॅस बारीक करायचा. अशी उकळी यायला द्यायची आणि थोडा गॅस मिडियम करायचा आणि चांगली 5 मिनिटं शिजू द्यायची. आता इथे आमची चाय उकळते, तोपर्यंत तुम्हाला थोडीशी माहिती देते.
ही आपली चहापत्ती बनवलेली आहे ना, तर आता मी 3 कप पाणी टाकलंय. तुम्ही 1.5 कप पाणी टाका आणि 1 चमचा पावडर टाका, तुम्हाला कमी प्यायचं असेल तर. आणि आपलं गुळ पण 1 चमचा टाकायचा आणि 5 दिवसाचा कोर्स करा. मस्त. मला सांगा तुम्हाला कसं वाटतंय त्यांनी. म्हणजे शरीरात बिमारी असू दे नसू दे, म्हणजे आपल्याला ठीक वाटेल याच्यामुळे. आपली घरगुती गावच्या पद्धतीची चहापत्ती आणि पोटासाठी चांगली असते, खूप ऍसिडिटीसाठी सर्वांसाठी. ही धने जिऱ्याची पावडर खूप चांगली असते. जिलका का ते फिश खा. आपली मस्त चाय उकळली बघा, 5 मिनिटं झाली. आता त्याच्यामध्ये पाव कप दूध टाकते. हे दूध टाकायचं पाव कप. दूध बी टाकून अशी एवढी चाय प्यायला भेटते, कशाला कोण पिणार नाही, रोजच पिणार. आता आपली चायपत्ती झाली, शिजली आहे. आता मी गॅस बंद करते आणि कपात प्यायला देते बघा. एक पहिला कप कोण उचलते बघूया. आता आपली चायपत्ती झालेली आहे, त्या कपामध्ये बघते. गाळणीत काही आलं का? हे खाली गाल आहे ना. बघ आपले दिल गाळून घेतली गालणीने. एवढा गाल राहिला ना. हा बरोबर 2 कप झाले आपले. बरोबर 2 कप झाले. चला 3 कप होते ते 1 कप आटला. हा 1 कप आटला, पण हे कप मोठे आहेत काय जरा, आहे ना. हेल्दी चाय प्यायला चला. चला आता इथे बघा आपली चाय, हेल्दी चाय, इम्युनिटी बुस्टर चाय, गावठी चाय, धने जिऱ्याची चाय, धने जिऱ्याचं पाणी, जे काय आपण म्हणू शकतो हेल्दी रेसिपी आहे. हेल्दी ज्यूस रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला थंड करून घेते. किती वाफा निघतात त्याचे पूर्ण. आता मी पण जरा 1 चमचा थंड करतो आणि तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. तर चाय पिणारे, रेग्युलर चाय पिणारे असतील ना, जर त्यांनी अशी चाय पियाले तर किती हेल्दी होईल. मस्त. आणि असं नाही की गोड पण नाही, गोड पण आलाय त्याला त्या गुलामुळे, है ना. गोड झाली आहे, पण असं पण नाही की आपण लय घरामध्ये गोड चाय पितो ना, तशी पण नाही. पण ही एकदम व्यवस्थित झाली आहे आणि मस्त वाटते, छान वाटते एकदम. सर्दी खोकला कधीच होणार नाही. आणि आमचा कप बघा, असे पियाला तर तुम्हाला सर्दी खोकला कधीच नाही होणार. जी मराठीचा आम्ही सारे कव्याचा कप आहे. आता युज करायला आम्ही काढले. मम्मी गेली होती आम्ही सारे कव्यामध्ये, त्याचे कप आहेत. आणि रेसिपी, हेल्दी रेसिपी तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आणि असं 1 कप आमच्यासारखा नक्की दररोज पिया. 5 दिवसाचा कोर्स करा आणि त्यानंतर आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं. नाही, खरंच छान झाले. ऍसिडिटी काय प्रॉब्लेम असेल पोटाचे, जे काय, कारण सर्व आजार पण 80-90% प्रॉब्लेम सर्व आपल्या डायजेशन मधूनच येतात. आणि डायजेशन चांगलं नसलं की सर्व प्रॉब्लेम होतात. डायजेशन चांगलं नसेल तर स्किन रिलेटेड पण इश्यूज येतात. तुम्ही अशी चाय पियाल तर ते इनडायरेक्टली तुमच्या स्किनसाठी पण हेल्पफुल आहे, तुमच्या माइंडसाठी पण हेल्पफुल होईल आणि तुम्हाला एक चीअर अप ठेवायला पूर्ण दिवसात आणि तुम्हाला हॅपी ठेवण्यामध्ये पण हेल्पफुल होईल. तर तुम्ही ही रेसिपी, हा ज्यूस नक्कीच पिया. आता आम्ही कम्प्लीट करतो. गरम आहे म्हणून आम्ही थांबलोय. गरम नसती तर कधीच पिऊन झाली असती. एवढी सुंदर झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. मस्त.